नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्ष्मीदी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आज या ठिकाणी प्रत्येक महिलांसाठी, ज्या काही महिला घरकामगार आहेत, अशा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, घर काम करणाऱ्या महिलांसाठी आनंदाची माहिती म्हणजे महाराष्ट्रात राज्यात नमो किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये देण्याचा निर्णय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. यानंतर आता घरकाम करणाऱ्या महिलांसाठी राज्य सरकारने खुश खबर दिली आहे. राज्य सरकारच्या या शासन निर्णयानुसार घरकाम करणाऱ्या महिलांना 10,000 रुपये लाभ. डोमेस्टिक वर्कर्स वुमेन्स विल बी गेट अ 10,000 रुपीज फ्रॉम दिस स्कीम. त्यांच्या या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 10,000 रुपये कोणाच्या बँक खात्यात जमा होणार आहेत आणि या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे याची संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. शिंदे फडणवीस यांच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील पात्रता पूर्ण करणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात 10,000 रुपये जमा होणार. ज्या महिलांचे वय वर्ष 55 पूर्ण केलेले आहे अशा महिला कामगारांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा होणार आहेत. ज्या घर कामगारांनी घरेलू कामगार कल्याण मंडळात नोंदणी केली असतील अशा व्यक्तींना, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला 10,000 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर घरेलू कामगार नोंदणी या पोर्टलवरती तुम्हाला स्वतःची नोंद करायची आहे आणि ते केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये शासनातर्फे 10,000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. घर कामगारांची जुनी नोंदणी रद्द झाल्याने 70% महिला या लाभापासून वंचित राहणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही जर नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर नक्कीच तुम्ही सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये स्वतःची नोंदणी करू शकता आणि 10,000 रुपयाचं अनुदान मिळू शकता. आता घरेलू कामगारांच्या कल्याणासाठी 2014-15 घरेलू कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली आणि त्याच वर्षी या योजनेअंतर्गत घर कामगारांना 10,000 रुपयाचा लाभ मिळणार होता. पण मागील 8 ही योजना बंद करण्यात आली होती आणि ती शासनाने आता परत सुरू केलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व घरकाम करणाऱ्या महिलांसाठी ही बाब नक्कीच फायद्याची ठरणार आहे. आता ही सर्व माहिती तुम्हाला खूप महत्त्वाची वाटत असेल तर www.appealservice.com या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे, तुमची नोंदणी पूर्ण करायची आहे. जर तुम्हाला ही नोंदणी करता येत नसेल तर तुमच्या घराशेजारील, गावाशेजारील, शहराशेजारील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही घरेलू कामगार नोंदणी रजिस्ट्रेशन करू शकता आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला शासनातर्फे मिळणाऱ्या 10,000 अनुदानासाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व महिलांना हा व्हिडिओ, ही माहिती नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.